हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू स्नेहाज किचन. तर दिवाळी सिरीजमध्ये आज आपण भाजक्या पोह्यांचा चिवडा कसा करायचा ते बघणार आहोत. आणि तो चिवडा आहे 2 किलोचा. तर तो कसा करायचा ते बघूयात. तर त्यासाठी मी एक फुलपात्र भरून तेल घेतलेलं आहे आणि ते एका पाटीमध्ये किंवा घमेल्यामध्ये घेतलेलं आहे. आणि ते तेल चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये भरपूर असा कढीपत्ता घालायचा आहे आणि तो चांगला तडतडू द्यायचा आहे. आणि मग त्यामध्ये 4 ते 5 लसणाच्या गड्डे असतात ते सोलून मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले आहेत. आणि ह्या चिवड्याला लसूण हा जास्त लागतो, त्यामुळे हा चिवडा लसणामुळे टेस्टी लागतो. तर लसूण हा चांगल्या प्रकारे तेलामध्ये गरम करून घ्यायचा आहे, चांगला भाजून घ्यायचा आहे. आणि भाजल्यानंतर मग त्यामध्ये आपण बाकीचे जिन्नस घालणार आहोत. आता आपला लसूण हा चांगल्या प्रकारे तेलामध्ये भाजून झालेला आहे. आता त्यामध्ये आपण चिवडा मसाला, परत पिठी साखर, मीठ, लाल तिखट, भाजकी चणा डाळ, शेंगदाणे आणि सगळ्यात शेवटी फरसाण घालणार आहोत. तर आता त्यामध्ये मी लाल तिखट घेतलेले आहे. लाल तिखट हे मी अर्धी वाटी घेतलेले आहे. मसालासुद्धा चिवड्याचा अर्धी वाटी घेतलेला आहे. चिवडा आपल्याला कितपत तिखट हवा किंवा कमी तिखट हवा त्यानुसार तुम्ही लाल तिखट हे वापरू शकता. आता त्यासाठी मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत आणि ते भाजलेले आहेत आधी. आणि मग आता तेलामध्ये आपण चांगल्या प्रकारे आणखी परत एकदा भाजून घ्यायचे आहेत तेलामध्ये. आणि त्याला मसाला चांगल्या प्रकारे हा लागू द्यायचा आहे. आणि तेलामध्ये मसाला, शेंगदाणे, कढीपत्ता, लसूण हे चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे जितका आपण मसाला भाजू तेवढा आपल्या चिवड्याला टेस्ट ही चांगली येणार आहे. आता यासाठी पिठी साखरसुद्धा मी घेतलेली आहे, कारण आपला चिवडा म्हटला तर तिखट गोड हा चांगला लागतोय. आता शेंगदाणे मसाला आपला चांगला भाजलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता ते सगळ्या प्रकारे भाजून झाल्यानंतर आता त्यामध्ये मी पिठी साखर घातलेली आहे आणि चवीनुसार थोडंसं मीठ घेतलेलं आहे. मीठसुद्धा थोडं कमी जास्त आहे, तुम्ही लागेल तसं तुम्ही घेऊ शकता. आता त्यामध्ये भाजकी चणा डाळ मार्केटमध्ये मिळते ती घेतलेली आहे. ते पाकिट हे पाव किलोचं होतं ते घेतलेलं आहे आणि मग त्यामध्ये घातलेलं आहे. स्नेहाज किचन जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर स्नेहाज किचनला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. आता आपला सगळा मसाला व्यवस्थित तेलामध्ये भाजलेला आहे. आता गॅस बंद करून ते आपली पाटी आहे किंवा ज्यामध्ये आपण चिवडा मिक्स करणार आहोत ते खाली घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये आपला भाजका पोहे असतात ते घालायचे आहेत. जर तुम्ही चालू गॅसवरती जर ते करायला गेला तर ते मसाला पूर्णपणे करपण्याची शक्यता असते, त्यामुळे गॅस बंद करायचा आहे आणि मगच त्यामध्ये आपले पोहे मिक्स करायचे आहेत. आणि पुन्हा एकदा आपण ते गॅसवरती 2 मिनटं गरम करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता सगळे आपले जिन्नस हे सगळे चांगल्या प्रकारे मिक्स झालेले आहेत, तेलामध्ये चांगल्या प्रकारे भाजले गेलेले आहेत. आता पाटी खाली घेतलेली आहे आम्ही आणि आता त्यामध्ये 2 किलोचा जो चिवडा होता तो घातलेला आहे आणि तो चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. फास्टमध्ये मिक्स करायचं आहे, कारण खाली पोहे हे लागण्याची शक्यता असते, त्यामुळे ही प्रोसेस जरा फास्ट करायची आहे. आणि त्यामध्ये आता आणखी जरा चवीला मी पिठी साखर घातलेली आहे आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता मिक्स करताना आम्ही आपल्या पातेल्यावरती आपण जे आमटीचं पातेलं किंवा भाजीचं पातेलं असतं त्याच्यावरती जेव्हा जी प्लेट असते ती घेतलेली आहेत आणि त्या 2 प्लेटांनी तो चांगल्या प्रकारे मिक्स केलेला आहे. गॅस चालू करून तो पुन्हा एकदा थोडासा गरम केलेला आहे आणि मग त्यानंतर थोडासा थंड झाल्यानंतर त्यामध्ये पाव किलो फरसाण आहे तो मिक्स केलेला आहे
जेणेकरून आपल्या चिवड्याला चांगली टेस्ट येईल. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये आपला चिवड्याला कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे आणि आपला चिवडा हा खुसखुशीत आणि तिखट एकदम मस्त झालेला आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा भाजक्या पोह्यांचा चिवडा कसा करायचा ते पाहिलेलं आहे. सो पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.